भारूड. ऊन खिचडी साजूक तूप अन वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12 अन घर कसलं मेलं बाजार सारा. सासूबाई मामांची नणंदीर अन जावेच्या पोरांची सदा पिरपीर. पाहुणे रावळे सण आणि वार रांधा वाडा जीव बेजार. 10 दिलं ही काय बाबांची चूक अन वेगळं राहायचं भारीच सुख. म्हणतात सारे तू भाग्याची फार भरलं गोकुळ तुझा संसार. जगाला काय कळे सुकते माझं अन इच्छाचं मरण कामाचं ओझ. मला काही आणायला आणलं की साऱ्यांना हवं अन ह्यांच्या पगारात हे सारं कसं व्हावं. नटण्या फिरण्याची भागेना भूक अन वेगळं राहायचं भारीच सुख. साऱ्यांना वाटतं माझं घर मोठं प्रेमळ एवढासा झाला तरी प्रेमळ तरी सासूच सासू एवढासा झाला तरी विंचूच विंचू. चिमुकली नणंदबाई चुगलीत हलकी विधभर लाकडाला हातभर ढपली. बाबांची मामा काय मामांजी न येते पाणी तापवले म्हणून साय काय धरते. बहीण अन जाऊ यात अंतरच खूप अन वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार कसा दिवाळी दसरा दोघांत तिसरा डोळ्यात कचरा. म्हणजे दोघांनी राहायचं छान छान लिहायचं गुलगुलू बोलायचं दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी फिरतील साऱ्या बाई आवडी निवडी. स्वयंपाक तरी काय पापड मेतकूट खिचडी अन तूप अन वेगळं राहायचं भारीच सुख. भांडले तंडलेनी अबोला धरला तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं मला काही कळतच नाही. महिन्याचा पगार काही पुरतच नाही. गहू आहे तर तेल नाही साखर आहे तर तूप नाही. कुठला सिनेमा न कुठल्या आवडी अन 12 महिन्याला एकच साडी. आज नाही उरलं ते कालचं रूप अन वेगळं राहायचं भारीच सुख. ह्यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी पेलाभर पाणी द्यायला बायकोच हवी. बाळ रडला तर खपायचा नाही मिनिटभर त्याला घ्यायचं नाही. स्वयंपाक करायचा तोही मीच भांडी घासायची तीही मीच धुणं धुवायचं तेही मीच अन मर्जी सांभाळायची तीही मीच. जीवाच्या पलीकडे काम झाले खूप अन वेगळं राहायचं भारीच सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या निदान सकाळचा स्वयंपाक तरी करायच्या. दिवसभर मामांजी बाळाला घ्यायचे. बाजार हाट करायला भाऊजी जायचे. कामात जावांची मदत व्हायची. धाकटी नणंद ऊनपूर पाहायची. आता काय थंडगार खिचडी संपलंय तूप आता वेगळं राहण्यात काय मेलं सुख.